हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू क्रोशे विथ मेधाविजा. आज आपण बघणार आहोत हे क्रोशे मिनी हार्ट कसे करायचे. इथे यांची थिकनेस आपण चेंज केली, हुक साईज चेंज केली तर टेक्स्चर आणि साईजमध्ये फरक होतो. हे 4 प्लाय ॲक्रेलिक यान डबल स्ट्रँड्स यूज करून केलेले आहे. 4 प्लाय ॲक्रेलिक यान नॉर्मल सिंगल स्ट्रँड आणि 4 mm हुक. तर इथे 4 प्लाय ॲक्रेलिक यान सिंगल स्ट्रँड पण 2.5 mm हुक साईज. तर साईजेसमध्ये तुम्हाला इथे फरक दिसतील. ठीक आहे, आज आपण ट्युटोरियलमध्ये डबल स्ट्रँड्स यूज करून कसे करायचे ते पाहूयात. इथे मी पिंक कलर 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यान आणि डबल स्ट्रँड्स घेतलेले आहे. 4 mm हुक साईज. यान साईजला ॲप्रोप्रिएट हुक आपल्याला घ्यायची आहे. सुरू करूयात मॅजिक लूपने. 1 ते 1.5 इंच खाली ठेवलं, 2 बोटाभोवती गुंडाळलं, क्रॉस केला, क्रॉसच्या सेंटरवर होल्ड केलं, बोटांच्या पाठीमागे आपण ते लूप नेलं. पहिल्या लूपच्या खालून हुक घेऊन दुसरं लूप आपण ओढून वर घेतलं. बोटं आपली काढून घेतली आणि मॅजिक लूप जे आहे ते आपण चेन 1 ने सिक्युअर केलं. आता आपल्याला इथे चेन 3 नी सुरुवात करायची आहे पॅटर्नमध्ये. तर ही एक चेन आपण ऑलरेडी केलेली आहे, ती सोडून आणखीन 2 चेन्स करायच्या. म्हणजे ह्या झाल्या चेन 3. नेक्स्ट 3 ट्रिबल क्रोशेज आपल्याला ह्या मॅजिक लूपमध्ये करायचे आहेत. ट्रिबल क्रोशे करताना 2दा यार्न ओव्हर आणि मग पुढे. ही झाली एक ट्रिबल क्रोशे. दुसरी ट्रिबल क्रोशे, तिसरी ट्रिबल क्रोशे. नेक्स्ट 3 डबल क्रोशे, एकदाच यार्न ओव्हर, 1 2 3. नेक्स्ट चेन 1. नेक्स्ट एक ट्रिबल क्रोशे म्हणजे 2दा यार्न ओव्हर, हे झालं आपलं हार्टचं सेंटर. याप्रमाणे आता ज्या स्टिचेस आपण इकडे केल्या त्याच रिव्हर्स ऑर्डरने आपल्याला लेफ्ट साइडला देखील करायच्या आहेत. चेन 1, 3 डबल क्रोशेज, 1 2 3. ह्या स्टिचेस ज्या आहेत त्या अशा तुम्ही मूव्ह केल्या तर आपल्याला इथे स्पेस मिळेल करण्यासाठी. नेक्स्ट 3 ट्रिबल क्रोशेज. ट्रिबल क्रोशे म्हणजे 2दा यार्न ओव्हर, 1 2 3. नेक्स्ट हे आपण टेल एंड्स जे आहेत ते आपण अशा मूव्ह केल्या तर हे सर्कल आपलं मधलं लहान होणार आहे. 3 चेन, 1 2 3 आणि
मॅजिक लूपमध्ये स्लिप स्टिच. स्लिप स्टिच म्हणजे डायरेक्टली हुक इन्सर्ट करायचं, यार्न ओव्हर करून वर्किंग यार्नवर हुकवर घ्यायची आणि दोन्हीही लूपमधून हुक आपलं बाहेर घ्यायचं. टेल एंड्स आणखी ओढले तर हे मध्ये जे खूप मोठं होल दिसतंय ते लहान होईल. याप्रमाणे. आणि मग आपल्याला यार्न कट करायची आहे. हुक आपलं वर घ्यायचं, आणखीन ओढायचं. याप्रमाणे आपलं हार्ट झालं. बॅक साईडला इथे नॉर्मल आपण जशी नॉट बांधतो त्याप्रमाणे इथे नॉट बांधायची. आणि आयदर तुम्ही निडलने इथे सीव करू शकता हे स्टँड्स, किंवा असं छोटंसं हुक घ्यायचं आणि हे काही स्टिचेस हुकवर घेऊन हे स्टिचेस असे हाईड करायचे. काही स्टिचेस आपण हे थ्रेड्स खाली नेले तर आणखीन सिक्युअर होईल इथे, आणि मग कट करायचं. हे झालं आपलं छोटंसं हार्ट. व्हिडिओ आवडला असेल तर थम्स अप, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.